आज आपण हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बनवणार आहोत, मेथी राईस। त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे 2 वाट्या बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 20 मिनिटं भिजवून घ्यायचे। एक मेथीची जुडी, फक्त पानं घ्यायची आहेत, त्याची काड्या नाही घ्यायच्या आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची। एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे। 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या। 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या। अर्धा लहान चमचा हिंग आणि 1 लहान चमचा हळद। अंदाजे 4 मोठे चमचे तेल घ्यायचे। तेल गरम झाल्यानंतर त्यात हिंग घालायचं, लसणाचे पाकळ्या घालायचे, मिरची, लसूण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये हळद घालायची, मेथी परतून घ्यायची, मेथीपुरतं मीठ टाकायचं। 2 मिनिटं वाफ यायसाठी मेथीला झाकून ठेवायचं। मेथीला वाफ आली आहे, तर टोमॅटो टाकूया। टोमॅटो टाकला आता तो पण चांगला वाफवून घ्यायचा। मेथी आणि टोमॅटो आता छान वाफलेत आणि त्याला छान पाणी सुटलंय। आता तांदळामधलं पाणी काढून ते तांदूळ यात टाकून घेऊया। गॅसची फ्लेम थोडीशी वाढवून घ्यायची आणि चांगलं परतून घ्यायचं। त्याला आता तांदळात थोडंसं पाणी घालायचं आहे। पाणी बेतानेच घालायचं आहे, कारण जास्त पाणी घातलं तर भात मऊ होईल। तांदळाच्या लेवलच्या थोडंसं वरच पाणी घ्यायचं आहे। आता कुकरचं झाकण लावून शिट्ट्या काढून घ्यायच्या। 1 ते 2 शिट्ट्या करून घ्यायच्या। आपण बघू शकता आपला भात छान मोकळा झालेला आहे। आता आपण हा भात बाउलमध्ये काढून घेऊयात। मेथी मात्र न चिरताच घ्यायची आहे, नाहीतर मग कडवटपणा येतो। आपला गरमागरम मेथी राईस रेडी आहे। आपल्याला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका।